या एका मराठी शो मुळे बॉलिवूडमध्ये कधी कधी एकमेकांशी बोलत नसलेले दोन सेलिब्रिटी सुद्धा एकमेकांशी येऊन गप्पा मारतात. हाय हॅलो नमस्कार, मी अधीश. चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. हे असं एकमात्र युट्यूब चॅनल आहे जिथे तुम्हाला मनोरंजन विश्वामधल्या सगळ्या लेटेस्ट अपडेट्स आणि त्याच्या मागची बित्तम बातमी कळणार आहे. तर आता खबर आहे करण जोहर आणि कार्तिक आर्यन यांची. आता तुम्हाला तर माहिती आहे की या दोघांचंही दोस्ताना 2 या फिल्ममुळे चांगलंच फाटलं होतं. इनफॅक्ट कार्तिक आर्यनने सोशल मीडियावरती टाकलंही होतं की तो या फिल्म मधनं बाहेर झालाय आणि त्याच्यावरती करण जोहरने आक्षेप नोंदवत सांगितलं होतं की त्यांचा कसा वाईट अनुभव आहे कार्तिक आर्यन सोबत. हे सगळं प्रकरण ताजं असतानाच नुकत्याच एका पार्टीमध्ये हे दोघ जण एका मराठी शो वरती चर्चा करताना दिसले. गेस करा हा कार्यक्रम कोणता असेल. वेल, तो कार्यक्रम दुसरा तिसरा कोणता नसून झी मराठीवरचा चला हवा येऊ द्या हा आहे. येस, हे दोघे जण एका फिल्मी पार्टीला भेटले असताना ते चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाबद्दल बोलत होते, जिथे कार्तिक आर्यन असेल किंवा करण जोहर असतील हे नुकतेच जुग जुग जिओ या फिल्मच्या प्रमोशनच्या नंतर एका पार्टीमध्ये भेटले होते. आणि तिथे ते दोघे जण एकमेकांना विचारत कोणचा शौक आहे नव्हता, हा चला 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 हवा येऊ द्या. येस, या दोघांमध्ये हा जो संवाद आहे हा क्लिअरली टिपण्यात आलेला आहे आणि त्याच्यामुळे खरोखरच मराठी मुलांची जी कॉलर आहे ही अभिमानाने ताट झालेली आहे की एक असा शो ज्याची चर्चा बॉलिवूड सेलिब्रिटीज मध्ये सुद्धा आहे, जिथं बॉलिवूड सेलिब्रिटीज हक्काने प्रमोशन देतात आणि त्याची नंतर चर्चा देखील होते. इनफॅक्ट मला आठवत आहे जब हॅरी मेट सेजल ही फिल्म आली होती त्याही वेळेला शाहरुख खाननी या शोचा एका दुसऱ्या इंटरव्ह्यू मध्ये उल्लेख केला होता, ज्याच्यामध्ये श्रेया बुगडे ही जी मराठी अभिनेत्री आहे हिने अनुष्का शर्माची मिमिक्री केली होती आणि नंतर त्याचा रेफरन्स शाहरुख खानने दिला होता की कसं त्या मराठी शो मध्ये अनुष्काची मिमिक्री करण्यात आली होती. जेव्हा आपला मराठी कार्यक्रम असा बॉलिवूड मध्ये पोहोचतो आणि चर्चेचा विषय ठरतो तेव्हा खरोखरच मान अभिमानाने उंचवते. सो जर तुम्ही ही क्लिप पाहिली नसेल तर नक्की इंटरनेटवरती सर्च करा आणि बघा करण जोहर आणि कार्तिक आर्यन यांच्यामध्ये कशा प्रकारे चला हवा युद्धावरती संवाद चाललाय. वेल, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा आणि अजून असे कोणते व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील हेही मला कमेंट सेक्शन मध्ये सांगा.